आणि कुडाळला तुम्हाला सांगते आपल्या एक ताई आहेत ज्या मुंबईवरनं आल्यात. आता ही त्यांची बाग आहे ती जरा बघते. छान केलं हो. छान सगळं आखलंय. बघा कधी पण तुम्ही झाडांमध्ये म्युझिक वगैरे लावून ठेवा. झाडांचं बघा वेगळंच हे असतं. माझ्या बहिणीला आणायचं होतं मला इथे पण आलेच नाही. सगळ्या बायकांना मी सांगेन ज्या कोणी बघत असते ना व्हिडिओ, प्रत्येक स्त्रीने स्ट्रॉंग राहायचं, अजिबात स्वतःला कमजोर समजायचं नाही. असं झालेलं आहे. या यूट्यूबमुळे ना मला खूप चांगली चांगली माणसं मिळालेली. कुणाला चल लवकर. आणि आता बघा आम्ही निघालोय. काढली गुलाबं. हे बघा गुलाबं सगळी कापली. टाक भाजीच्या बरोबर बघितलं. ही टाक पिंकवाले टाक. छोटे आहेत ना. हां ते फुलतील ना. ते तुटणार नाहीत समजलं. गळणार नाहीत. ते फुल तयार झालेत ना ते गळतील. ह्यात घेतले भाजी थोडीशी आणि चहाची पात. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आता आम्ही ना चाललोय, बाहेर चाललोय. एक 2-3 महत्त्वाची कामं आहेत म्हणून आज जाणं गरजेचं आहे. आता जितकं शक्य तितकं काम आवरलं आणि आता निघालो. आता कुठं जातो ते तिकडे पोचतो आणि मग सांगते तुम्हाला. कारण काय होतं, गाडीमध्ये जेव्हा मी रेकॉर्ड कराते ना, मग ते वाऱ्याचा आवाज ना असा रेकॉर्ड होतो आणि मग व्हिडिओ खराब होतो. ओरसला बघा पोचलो आम्ही आणि आमची कामं होती ती केली. आणि आता म्हणजे इथे बँक पण आहे, कॅनरा बँक. अशी 2-3 कामं होती. बँकेचं पण होतं आणि दुसरं पण असं होतं. ते झालं. आता आम्ही निघालो आहे ओरसवरनं. आता आपल्याला जायचं आहे कुडाळला. आणि आता कुणाल आणि कुणालच्या बाबा तिकडे पाठीमागे ना एक दुकान आहे, तिकडे जरा गेलेत. त्यांना हवं आहे थंड पाणी म्हणून. आणि कुडाळला तुम्हाला सांगते आपल्या एक ताई आहेत ज्या मुंबईवरनं आल्यात. तर त्यांना भेटायचं होतं आपल्याला, पण त्या आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही आहेत. त्याच्यामुळे आता आम्ही इथपर्यंत आलो होतो ओरसपर्यंत. तर आता म्हटलं पुढे आपण एक 10 ते 15 किलोमीटर त्यांचं घर आहे, तर तिथे आता जाणार त्यांना भेटण्यासाठी. आता बघू किती वेळ लागतो ते माहीत नाही. ॲड्रेस त्यांनी आपल्याला सेंड केलेला आहे. त्या ॲड्रेस शोधत शोधत त्यांच्या आपल्याला घरी पोचायचं आहे. तर चला आता ही यांची वाट बघते. मेरा वही इथं कॅनरा बँक आहे. आणि समोर चालला आहे म्हशीचा कळपच म्हणतात ना म्हशीच्या ह्याला. काय आणलं बघा, हा जिरा सोडा आणि थंड जरा लस्सी घेतली. आता निघालो. आता कुडाळ बघूया. पहिल्यांदाच आम्ही आता कुडाळला चाललोय. आम्हाला पण काय माहिती नाही आहे. बऱ्यापैकी मालवणी मला बोलायला जमते रे. हा पुन्हा मला बऱ्यापैकी जमते. मला पहिला पण जमायची. हा बरोबर आहे. ॲड्रेस शोधत शोधत आम्ही पोचलो आहे फायनली. आता बघू. 2-3 जणांना विचारलं आम्ही. जास्त काही लांब नाही आहे, जवळच आहे. पण बाजार वाटतो ना, बाजार वाटतो ना मच्छी मार्केट. हां बघा काय काय लिहिलं याच्यावरती. पुंगलीला जायचं ना. पिंगुळ लेफ्टला. इथून शहर सारखंच वाटतंय ना. पुरा मार्केट आहे पुरा. तो तिथं त्या साईडला गेलास ना की डेपो आहे. मी त्याशी गेलो तोच रस्ता आहे. आता MIDC वगैरे सिंधुदुर्ग विमानतळ बरोबर आहे. पोचलोय बघा, फायनली पोचलो आपण आपल्या ताईंच्या घरी. तेव्हा या ताई आहे ना आपल्याला घ्यायला आल्या होत्या. लावूया गाडी ताईंच्या घरी. हा आली. बघा आपला ताई आहे. ताई नाव सांगा तुमचं.
माझा अर्चना बाबाजी राहुल. अच्छा. आणि ह्या त्यांच्या फॅमिली मेंबर. नाव सांगा. तनुजा. अच्छा. तर ह्या मुंबईवरून आल्यात. आपल्याला इच्छा होती की मी त्यांना भेटावं म्हणून त्यांनी कॉल केला होता मला. कारण 2 दिवसापूर्वी तुम्ही मेसेज केलेला ना मला. आणि मग त्याच्या आदल्या दिवशी काय कॉल कधी आला तुमचा? काल आले ना सकाळी? आज मी कॉल केला. अच्छा. मेसेज केला होता तुम्ही? हा, आधी मेसेज केलेला. हा, म्हणून मग त्यांना मी खास भेटायला आली त्यांच्या घरी. छान वाटलं मग तुमच्या घरी येऊन ना. घर पण छान आहे. आणि मिसळपाव तरी केली होती त्या ताईंनी. त्यात आम्ही खाऊन वगैरे आणि भरपूर गप्पा वगैरे झाल्यात आणि आता बसलोय शांतपणे. पकडू मी? नको मी काय आतमध्ये नाही ना काय. अच्छा, हा, हा. त्या ताईकडनं येते. आता ही त्यांची बाग आहे ती जरा बघते. छान केलं हो. छान सगळं आखलंय. हे ओव्याचं झाड आहे खाली पाठीमध्ये. हे माझे हे अच्छा. हा हा हा. ती भजी वगैरे करतात ना याची? हो. हे कोरफड आहे. कोरफड. हा. चवली येत आहे ना. हे वालीच्या शेंगा आहेत ना हे? हा, चवळी आहे, वाल आहे आणि ह्यात कुळीत आहे. सर्व मिक्स केलेलं आहे. अच्छा. हा हा. कुळीदाला तुम्ही वेगळं नाव असेल काहीतरी. नाही, नाही, कुळीतच ते हुलगा पण म्हणतात ना. हुलगा. हा. म्हणूनच थोडंसं मुलगी आहे. आपल्याकडे कुळीतच म्हणतात. हो. हे कढीपत्ता तरी चांगला आहे. कढीपत्ता मोठा आहे तुमचा. चांगलं केलं बाग. लाल मरच्या दांड्या लावल्यात का हो? हा, ते ह्यापूर्वी तिथे भाजी घातली ना. काल मला वेगळी घालायची होती म्हणून ते उरलेले दांडे वगैरे तिथे अच्छा. लावले. जगतात ना दांडे पण? त्याला पालवी येणार चांगली. एका वेळची भाजी होईल 4 जणांची. म्हणजे चांगली झाली तर हो ना. ती भेंडी ते पुढे ते. मी लसूण पण लावली आहे. हा. अच्छा. हा हा. लसूण बोला कसे छोटे छोटे वाफे केलेत ते. हा. म्हणजे पाणी पण नाही जास्त. हा मुळा आहे वाटतं ना. मुळा. मुळा सर्व मिक्स लावले आहे. अच्छा. मुळा, हा. लाल माठ, मेथी हा. आणि हे आहे कोथिंबीर आहे. अच्छा. हा हा. त्यात कशी वाफे करून लसूण लावले. हा. मग म्हणजे लसूण होते की नाही हे बघण्यात इथे एक राहतात ना त्या लावून बघा ताई. ह्यात पण अशीच मिक्स भाजी केली. भरपूर केलंय. छान आहे पण छोटं छोटं. हा. ही भेंडी आहेत ना. हा भेंडा. एवढा आहे. हा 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 हा. एवढा पण प्रिय आपल्या हा. आमच्याकडे पण असं आलंय ते लावलं होतं ते. वेळ असं नाही पण. लावलेला आहे ना. अच्छा. हा. त्यामुळे आता कसं आता थोड्या वेळाने पुन्हा फुलं येतील. 3 वेळा तरी मी त्याची 3 वेळा फुलं येऊन भाजी घेतली. ते तसंच राहिलं की फुलं येत राहतात ना. हो हो हो. तसंच राहिलं की फुलं येत राहतात. पाणी देत राहतात. पाणी देत राहायचं. हे ब्रह्मकमळ म्हणून आहे इथे. हे ब्रह्मकमळ एवढं मोठं फुल येतं. हा हा. ते सफेद सफेद असतं ना. रात्रीचं सुरू अच्छा. हा होतं हा. ते. हे ब्रह्मकमळ आहे इथे. हे रामफळ आहे. आधी काकीनेच लावलेलं आहे इथे. तिथे बाजूला पेरू आहे. भरपूर झाडं लावले तर छान केलंय. चिकू वगैरे सर्व काकीने आधीच लावलेले सर्व. कढीपत्ता वगैरे आहे इथे. झाडं म्हणजे आमचा आवडीचा विषय आहे ते. झाडं भाजीपाला. झाड हा आवडीचा विषय आहे. मी कशी ब्युटिशियन आहे. हा हा हा. मला ह्या फील्ड मध्ये पण आवड आहे. हा. मिस्टर कॉन्ट्रॅक्टर आहे. हा बघा. हाताने ऊस पण लावलाय बघा इथे समोर. तिथे हळद पण लावली आहे. अच्छा. हा. तिथे ऊस आहे. ऊस पुष्कळ होता. आता जस्ट तुळशीच्या लग्नाला ऊस हा हा. लागतो. बरेच जण इथून येऊन घेऊन गेले. अच्छा. हा हा. छान केलंय. भाजीपाला हो घराभोवती असलं की चांगलं वाटतं. फ्री मधलाच म्हणजे मी बनवलेलाच भाजीपाला. हो ना. हा, दोडकं, कारलं सर्व भाजीपाला बनवलेला सर्व खात होती. आता हे कसं क्लीन केलं. हा हा हा. हे सर्व आता जाळण वगैरे केल्यानंतर इथे आता वेगळा भाजीपाला करणार. हा हा. हिरवी मिरची वगैरे सर्व लावेल. हा कुठला थोड्या दिवसांनी आलात 1-1.5 महिना हा भाग तुम्हाला मोकळा दिसणार नाही. अच्छा. भाजी खाली लपलेला असेल. नाही नाही. चांगलं वाटतं. आमच्याकडे पण काय नाही काय चालूच असतं. आनंद होतो तो वेगळा. निघाली तर निघाली. हा हा बघा पुदिना. हा छान. मस्त. नाही नाही. चांगलं केलं. हे दुसऱ्यांचं आहे का जागा ही? दुसरं म्हणजे आमचंच घर आहे हे जुनं. अच्छा. हा हा हा. आम्ही प्रत्येकाने बांधलेलं आहे. ते आमचं दिराचं घर आहे. अच्छा. हा. नाही मग चांगलं केलंय. मस्त केलं. हे इथं बाथरूम वगैरे सगळं तिथे असायलंय.
ते बाथरूम तो कॉर्नरला आहे तो माझा आहे म्हणजे अच्छा हा English, हा हा English हा toilet हा केलेलं हा आहे. हा आणि तुमचं या साईडला या लोकांचं केलेलं आहे. हम्म, म्हणजे मी आतमध्ये नाही ठेवलं बाहेरच ठेवलं मी ते बरं पडतं. हम्म. मी पण आता इथे होती ना मी असं ते दोऱ्या वगैरे बांधून ना कारल्याच्या वेली वगैरे सोडायची असं काय ते सगळं म्हणा तुमचं साबुदाण्याचे फेण्या हा, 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 सगळं सगळं करायचं. अच्छा हा. आता काय आता मुंबईला गेले तर आता काहीच नाही. नाही छान केलंय छान केलं. मी पण ना हे पावसामध्ये हे घेऊन जाऊ मग रुजतील ते. पुदिना पुदिना बघ ह्या झाडांमध्ये ना वेळ कधी निघून जातो माहिती नाही पडत. हा आणि आपण झाडांबरोबर आपण बोललो ना हम्म. तर झाडं पण खुश होतात आणि झाडं सुद्धा त्यांना ना कुरूप असतो. हा बघा कधी पण तुम्ही झाडांमध्ये म्युझिक वगैरे लावून हा ठेवा. हा हा झाडांचं बघा वेगळंच हे असतं. नाही, भरपूर आमचा पण इतका वेळ जातो ना तर झाडांमध्ये गेले ना मला तर काही सुचतच नाही. आमचं चालू आमच्याकडे असतं. पण आता ह्याच्यामध्ये अळू वगैरे भरपूर येतं. अळू हम्म. हे भाजीचं ह्याचं अळू व्हायचंय हा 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 आणि दुसरं खायचं वगैरे ते बघा त्या साईडला हा हा बघितलं हा. खूप असं म्हणजे पूर्ण परड्यात आमच्या येतं अच्छा हा त्याच्यामध्ये. आणि आमच्याकडे 24 तास पण आहे. हा कॉक ओपन केला का इकडे नळ चालू होतो. मी स्वतः बनवलेले ताईने मला गिफ्ट दिलंय आपल्याला. हे पण तुम्हाला येतं? हे सर्व मीच बनवलेलं आहे. हे सगळं लावलंय ते हा छान केलंय. लावल्यात ना कसं जरा कान असे व्यवस्थित वर वगैरे करू. हा, हा. सर्व कंदील वगैरे सगळं माझं पण मी चॅनेल मी केलेलं हा, हा. पण म्हणजे मी बंद केलं ते अच्छा. चॅनेल नव्हतं माझं ह्याचं. आणि आता मी घरी गेल्यावर फोन टाकते ना सगळ्यांना. आता यातच ठेवते. थँक्यू. काय आलात तेच मला खूप आवडलं ते. नाही आणि तोरण पण नाही माझ्या पायाला नको पडू. हो पायाला नको. छान केलं छान केलं. बघू नंतर कधी आलो ना तर मग तुम्हाला मी तोरण वगैरे घेऊन येईन. हा, चालेल. तोरण या आमच्याकडे या. बघू आता माझा मुलगा कधी मला आणेल तेव्हा. असं आहे. आपल्या आनंदाचं फुल होतं ना. मला जमलं तर या आमच्याकडे या. नाही तर मला फोन करा. तुम्हाला असं वाटलं ना कधी भेटा असं मी येईन तुम्हाला भेटायला. हा? नाही छान वाटलं मला खूप. कारण माझ्या बहिणीला आणायचं होतं मला इथे पण आलीच नाही. सगळं शोधून काढलंय. अच्छा हा, हा. त्यांना वेळ मिळाला का आपण कोणती बनवतो. नाही नाही करायचं आपल्या आवडीने जपायची आणि असं विचार नाही करायचं की मी अशी आहे. कमजोर नाही पडायचं. त्यानंतरच आणि हे सुरुवात केली. त्याआधी ते जॉब करायचे. नाही नाही तुमच्या आवडीने जपा. तुम्ही हे करत राहा. छान आहे. आणि कमजोर नाही समजत स्वतःला. नाही नाही बाई माणूस म्हटलं ना का ताकदवान असतं. हा असं जिद्दीने उभं राहायचं. काय नाही होणार सर्व. हा या मग चला मग निघते मी आता. हा ताई तुम्ही पण या आमच्याकडे. कॉल करा आधी. तुम्हाला नाही समजत तर आम्ही तिकडे घ्यायला येऊ मग तराळ्यामध्ये. हा चला मग हा चला हा. थँक्यू आनंद. आणि आता आम्ही निघालो बघा म्हणजे 5 मिनिटं झाली असेल ना आपल्याला. हायवेला आहे. आता आम्ही जाणार घरी. आता घरी जाऊन तुम्हाला मी ते गिफ्ट दाखवते ताईने दिलेलं आपल्या. आणि आम्हाला कसं वाटलं ते पण तुम्हाला सांगते. सगळं त्यांनी कसं आमचा पाहुणचार केला ते पण. इथे रस्त्यात आम्हाला एक नर्सरी भेटले म्हणून थांबलो इथे आम्ही. झाड बघतोय. नाही आहे एकदम छोटं आहे. मोठा पाहिजे. झारी आहे का विचार ना. पाण्याची झारी आहे का विचार. पाणी 250 रुपये कोणता. चांगलं आहे. इथे आता बघितलेला वेगळा होता वाटतं. छोटा
नाही नाही, खूप छोटा आहे. कढीपत्त्याचं झाड घ्यायचं पण नाही आहे यांच्याकडे. जाऊ दे राहू दे, चला आपण पुढे बघूया कुठे दुसरी नर्सरी भेटली तर. आणि आत्ता घरी आल्यानंतर तुम्हाला मी गिफ्ट दाखवते. खूप सुंदर, इतकी छान कला आहे त्या ताईंच्या हातात. मी आता म्हणजे उघडून बघितलं ना, मला इतकं आवडलंय ना. हे बघा, हे असं त्यांनी स्वतःच्या हाताने विणलेले आहेत त्या ताईंनी. हे बघा, गणपती बाप्पा तयार केलेत त्यांनी आणि किती सुंदर केले बघा. रंगसंगती आणि मध्ये हे मणी वगैरे त्यांनी घातलेत. किती छान कला आहे ताई तुमच्या हातामध्ये, खूप छान. खूप आवडलं मला हे गिफ्ट त्यांनी स्वतः तयार केलेलं. आणि असे त्यांच्या घरामध्ये ना भरपूर त्यांनी म्हणजे बघितलं मी सगळीकडे असं लावून ठेवलं होतं. पण त्या जेव्हा बोलल्या तेव्हा मला समजलं की त्यांनी स्वतः सगळं तयार केलेलं आहे. खूप सुंदर ताई. आणि अजून पण त्यांनी एक केळीचं रोप पण दिलं आपल्याला. वेलची केळी त्यांच्याकडे होती, मग त्या ताईने मला दिलंय खळून. ते लावले बाहेर झाड, ते तुम्हाला मी दाखवते नंतरला. आणि पुदिना त्यांच्याकडे होती, पुदिनाची रोपं होती, पण 1-2-3 रोपं मी आणले, त्यांनी दिली ताईने काढून. ते पण लावून झालेत ते. खूप धन्यवाद ताई, किती छान गिफ्ट दिलं तुम्ही, मला खूप आवडलं. आणि अजून एक सांगेन मी यूट्यूबच्या माध्यमातून की म्हणजे हे फक्त तुमच्यासाठीच नाही आहे, प्रत्येक स्त्रीसाठी आहे की स्वतःला तुम्ही अजिबात कमजोर नका समजू. त्यांना मी येते वेळी पण तेच सांगितलं, तुम्ही स्ट्रॉंग राहा, अजिबात कमजोर पडायचं नाही. कारण त्या रडल्या, मी जेव्हा तिकडे निघाली ना तेव्हा त्यांचे डोळे भरून आले आणि रडायला लागलं. ते त्यांना बघून मग मला पण रडू आलं, मग असं झालं ते. पण स्ट्रॉंग राहायचं. मी सगळ्या बायकांना मी सांगेन, ज्या कोणी बघत असतील ना व्हिडिओ, प्रत्येक स्त्रीने स्ट्रॉंग राहायचं, अजिबात स्वतःला कमजोर समजायचं नाही. आपणच कमजोर पडू ना की आपली घरातली फॅमिली जी असते ती कमजोर पडून जाते. ती घरातली जी स्त्री असते ना ती आधार असते आपल्या घराचा. त्याच्यामुळे त्याला स्त्री कमजोर पडली का पूर्ण घर आपलं कमजोर पडून जातं. आता असतात, त्यांनी पण बऱ्याच गोष्टी माझ्याशी शेअर केल्या, पण त्यांना पण असं बरं वाटलं. असं मग त्या सारख्या मला म्हणायचं की मी तुम्हाला बघितलं की मला माझ्या बहिणीची आठवण येते, त्याची छोटी बहीण. त्याच्यामुळे मग त्यांनी जेव्हा मेसेज केला की मी इथे म्हणजे गावी आलेली आहे, त्या मुंबईला असतात, तर मला येऊन भेटाल का. आणि तेव्हा त्यांनी लिहिलं की नाही मी हँडिकॅप आहे. तेव्हा मग कुणाला जेव्हा बोलले नाही आपण जाऊया आणि त्यांना भेटून येऊया. तर खूप थँक्यू ताई. स्ट्रॉंग राहा, स्वतःला कमजोर पडून देऊ नका, इतकंच मी सांगेन. आणि खूप धन्यवाद हे गिफ्ट दिल्याबद्दल. हे गिफ्ट माझ्या खूप जवळ आहे, मी खूप सांभाळून ठेवणार गिफ्ट. कारण तुम्ही इतक्या प्रेमाने आणि आपुलकीने तुम्ही हे तयार केलेलं आहे. आणि ही तुमची कला जोपासा तुम्ही, अजिबात तुम्ही हे असं बंद करू नका. हे विणकाम खूप छान करताय तुम्ही, करा तुम्ही. तुम्हाला मी तर ते झाड दाखवते. हे बघा, हे ते केळीचं रोप झाड जे आपल्याला ताईने दिले, हे आता लावलं इथे. आपल्या चहाची पात आहे ना ते जवळच लावलंय. वेलची केली आहे. आणि पुदिना जो आणला होता ना तो त्या साईडला, ती केळी आहे ना त्या साईडला आहे लावलेला. चांगला बहरेल ना तेव्हा मी तुम्हाला दाखवीनच. आणि आता आजचा हा व्हिडिओ जो आहे तो संपवायची वेळ आलेली आहे. तर व्हिडिओ संपवता फक्त मी इतकंच सांगेन की ओळख पाळख, म्हणजे तुम्ही मला बघताय पण मी तुम्हाला बघत नाही, पण इतकं आपलं नातं घट्ट झालं आहे ना, आपुलकीचं, जिव्हाळ्याचं. तुम्ही जेव्हा कमेंट्स करता, मेसेज करता मला व्हॉट्सअपवरती, इतकं मला भरून येतं ना कधी कधी. आणि असंच झालं त्या ताईंना भेटून की मी त्यांना ओळखत नव्हती, पण त्या मला व्हिडिओच्या माध्यमातून बघत होत्या. पण बोलतात ना एक अनामिक नातं आपलं तयार होतं, तसंच झालेलं आहे. काय बोलू आता, कधी कधी बोलतात तर शब्द पण अपुरे पडतात, असं झालेलं आहे. या यूट्यूबमुळे ना मला खूप चांगली माणसं मिळालेली आहेत आणि खूप चांगल्या माणसाशी माझं नातं पण असं कनेक्ट झालेलं आहे. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.